निंबाळकर, दिग्विजय मोरे सर आणि विजय सेलार सर या तिघांच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजचा आमचा टॉपिक आहे आर्ट इंटिग्रेशन. आर्ट इंटिग्रेशन म्हणजे कला समेकित अधिगम, म्हणजे ज्याच्यात आपण सगळ्या कला समाविष्ट करून ज्याच्या आधारे आपण शिक्षण कसं सोपं करून शिकवू शकतो ते आपण आज पाहणार आहोत. याचा अर्थ अधिक समजावून घेण्यासाठी आपण अधिगम म्हणजे काय हे आधी बघूया. अधिगम म्हणजे शिकणे किंवा एखादी गोष्ट प्राप्त करणे, समजून घेणे, याचा अर्थ अधिगम आहे. म्हणून त्याला कला समेकित अधिगम असं म्हटलं गेलं आहे. आता आपल्या लक्षात आले असेल की कला समेकित अधिगम म्हणजे कुठली पण गोष्ट शिकताना कलेचा आधार घेऊन तिला आपण सोपं करून शिकवायचं आहे. त्याला आपण कला समेकित अधिगम म्हणजेच आर्ट इंटिग्रेशन किंवा कला समाविष्टित शिक्षण, एकत्रीकरण शिक्षण असे म्हणू शकतो. यानंतर आपण हे पाहू की कला अधिगम मध्ये शिकण्यात आणि शिकवण्यामध्ये कलांचे योगदान आपण कसे घेऊ शकतो. कलांचे विविध प्रकार आहेत. व्हिज्युअल आर्टमध्ये दृश्यकला, चित्रकला, शिल्पकला, छायाचित्रण, कुंभारकाम, मुद्रण, रेखाचित्र, डिजिटल कला ही मी काहीच उदाहरणं इथे दिली आहेत. हे व्हिज्युअल आर्टमध्ये सगळे समाविष्ट होतात. त्यानंतर परफॉर्मिंग आर्ट म्हणजे प्रदर्शनात्मक कला, ज्यामध्ये शास्त्रीय संगीत, विविध नृत्य प्रकार, गायन प्रकार, अभिनय, नकला, पपेट शो आणि सर्कस इत्यादींचा समावेश होतो. आता आपल्याला हे बघायचं आहे की प्रदर्शनात्मक कला आणि व्हिज्युअल आर्ट म्हणजे आणि परफॉर्मिंग आर्ट हे दोन्हीच्या आर्टचा आपण वापर करून आपल्या शिक्षण कसं सोपं करू शकतो. आपण याचा वापर कलेचा वापर एक माध्यम म्हणून किंवा एक यंत्र म्हणून, एक साधन म्हणून करू शकतो की ज्याद्वारे शिक्षण खूप मनोरंजक बनेल आणि ते मुलांना लक्षात दीर्घकाळ स्मरणात ठेवण्यास सोपे जाईल. कोणतीही गोष्ट शिकताना आपल्याला त्या गोष्टीविषयी आत्मीयता असणे गरजेचे आहे आणि ती आत्मीयता प्रदान करण्याचे काम कला करते. कलेमुळे आपण कुठल्याही गोष्टीशी पटकन जोडले जातो की आणि ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीशी जोडले जातो त्यावेळी आपण ती गोष्ट उत्कटपणे शिकण्याचा प्रयत्न करतो आणि अशा शिकलेल्या गोष्टी किंवा अशा पद्धतीनं घेतलेलं शिक्षण जे आपल्या दीर्घकाळ स्मरणात राहतं. यानंतर दिग्विजय मोरे सर चित्रकलेच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण कसे सोपे करता येईल याचे आपल्याला मार्गदर्शन करतील. नमस्कार. कला ही अशीच आहे की ज्याने मनोरंजन होते माणसाचं आणि कला तुम्हाला त्या माणसाशी जोडण्याचा प्रयत्न करते. मग तो विषय असून तर माणूस असतो. आपण काही घेऊ शकतो कलेमध्ये. ते कोणताही माणूस हा कला गुणधर्मानेच भरलेला आहे. आता एक पॉवर ऑफ आर्ट क्रिएशन असं म्हटले मी, कारण ह्याच्यापासून जी आपल्याला ऊर्जा मिळणार आहे किंवा आपण एखाद्या विषयाला सहज कसं करणार आहे हे आपण सहज शक्य करू शकतो. मला अवघड जात जरी असेल तरी आपण असं काम करू की त्याला मुद्दाम एखाद्या चित्रकला विषयात घेऊ, मातीकामात घेऊ, क्राफ्टमध्ये घेऊ आणि तो विषय त्या मुलांकडे जास्त नेण्याचा प्रयत्न करू. तुमचा विषय पण सहज होईल. मुलं जास्त उत्साहानं, जास्त चिकित्सकतीनं तो करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये थोडं ॲपल आहे, नेक्स्ट बॉल आहे, ओके कार आहे. फर्स्ट आता मी बॉल, ॲपल, कार दाखवली. त्याच्यानंतर मी अल्फाबेट दाखवली की ए फॉर ॲपल. सगळ्यात महत्त्वाची सुरुवात काय आहे तर तुम्ही कोणालाही म्हणजे लहान बाळापासून ते मी आत्तापर्यंत शिकत असपर्यंत तुम्ही चित्रांचाच वापर केला, त्या इमेजेस तयार करण्याचा प्रयत्न केला. मला तुम्हाला भाषा लिहिता वाचता येत नाही पण मला तुम्हाला चित्र समजतं. हे काय आहे, ॲपल आहे हे समजायला लागलं. कधी समजलं जेव्हा मी पहिल्यांदा चित्र दाखवलं आणि मग मुलांना म्हटलं की हे ए फॉर ॲपल आहे. ए नंतर नाला पण ॲपल आधी आहे आणि ह्या ॲपलची सुरुवात पण जी केली चित्रातून केली. म्हणजेच कलेचा वापर, जे कलाकीकरण इंटिग्रेशन आहे ज्या आर्टचं, हे आपण न कळत आधीपासूनच करतो. माणसाला शिकवण्याची सुरुवात ही कला आर्ट इंटिग्रेशनच झालेली आहे. त्या प्रत्येक वेळेला बघा मी अल्फाबेट चेंज केलं त्याप्रमाणे ते लेटर पण चेंज होते आणि ते हे पण चेंज व्हायला लागले. सी घेतलं, पी घेतलं, तुमचं आर्ट इंटिग्रेशन प्रत्येकाच्या टप्प्याला वापरतात म्हणून आपण ते समजलं. आता एक साधी गोष्ट आहे, आपल्याला खेडेगावातला माणूस आहे किंवा शहरातला माणूस आहे, एखादा साईनबोर्ड दिसला, काहीतरी दिसलं, तिथं लिहिलेलं काही नाही, वाचता काही येत नाही, पण त्याला एक इथं थांबा असं म्हटलंय, इथं म्हटलंय जा असं म्हटलंय. मग मी तमिळनाडूचा तर महाराष्ट्रात जातो,
बघा भाषा बदलली पण साईन कळायला लागली. म्हणजे चित्रानं त्याचं काम केलेलं आहे, त्या सायन्सने त्यांचं काम केलेलं आहे. आता सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेला आपण बोलता लिहिता वाचता येत नाही त्यावेळेला आदिवासी लोकांनी असेल किंवा म्हणजे आदिवासी म्हणतोय मी, पण ॲक्च्युअली ती माणसाची खरी तर उत्क्रांतीची पद्धत होती की माणूस तिथंच शिकायला सुरुवात झाली. सगळ्यात पहिल्यांदा माणसानं काय केलं असेल तर त्यानं एकमेकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असेल. पण मी म्हणतोय, समोरच्याला कळतच नाही आहे ते, मग त्यानं चिन्ह केले असतील, हे असेल, हे ब असेल. ॲक्च्युअली इथं त्यांनी चित्र दाखवलं, ती गुहा चित्र आहे. गंमत अशी आहे की पूर्वी माणसाला माहितीच नव्हती की चित्रकला काय आहे किंवा समजायचं काय आहे. त्यानं ती आग लावली असेल, भिंतीला रंग लागला असेल किंवा ओघळ आले असतील, त्याच्यात त्यानं फक्त स्वतःचे हात उठवले, माझं अस्तित्व त्यांना दाखवलं. तसंच ह्या खालच्या चित्रांमधनं तेव्हा प्राणी कोण होते, काय असतील, अशा विविध शैली त्यानं सांगितल्या असतील. आता लक्षात घ्या, आणखी आपल्याकडे वारली आहे नेक्स्ट. ओके, हे आहे इजिप्शियन आहे. जे असे सायन्स बघितले की आपण म्हणतो की इजिप्त आहे. ह्याच्या सायन्सवरून मला कळालं की त्यांनी काय म्हटलंय, कशाला काय म्हटलंय. आता त्यांनी काय केलं, सगळ्या चिन्हांना एक महत्त्व दिलं की ह्याला हे म्हणायचं आहे, ह्याला हे म्हणायचं आहे. इथं सुरुवात कशाची झाली तर भाषेची सुरुवात झाली आणि दुसरं म्हणजे विचारांचे आदानप्रदान झालं की मला काय सांगायचं होतं, मला काय समजून घ्यायचं होतं. त्याचा जो प्रभाव आहे त्या प्रभावाला सुरुवात इथं झाली आणि आपल्यातलीच पुढं अशी कला म्हणजे ती वारली पेंटिंग आहे. आता वारली आहे, आता हे सगळीकडेच असं जगभरात घडत आलं आणि माणसानं भाषेकडे माणूस गेला. पण सुरुवात केली कलेपासूनच, म्हणजे कला, रंग, चित्र, आकृत्या, मग शिल्पकला आली, अशा भरपूर गोष्टी घडत आल्या आणि त्याचं काम केलं. ज्याला आपण व्हिज्युअल आर्ट्स असता म्हणतो, ती व्हिज्युअल आर्ट ह्याचंच बेसिक उदाहरण आहे आणि त्याच्या पुढं मग आपण फाईन आर्ट्सला जातो. इथं या चित्रात एक कळते काय तर इथं त्यांनी मी घरात काय काय काम करतो, मी दिवसभरात काय केलं होतं, मला काय करायचं होतं, हे सगळं मांडते. समजा ह्यांनी लिहून ठेवलं असतं की ह्याला हे म्हणायचं, काय कळलं असतं का, मला भाषा समजलं असतं. एकदा आपल्या काय टीचरनी सेशन घेतलं होतं, तमिळ काय कन्नडमध्ये लिहिलं होतं, फक्त जिलेब्या दिसत होत्या, बाकी मला काय दिसलं नाही. अवस्था तीच झाली असती की इथं पण त्यांनी लिहून ठेवलं असतं, त्यांच्याने माझ्या भाषेमध्ये गॅप राहिला असं मला कळलंच नसतं. चित्रानं एकमेव असं काम केलेलं आहे की चित्र नेहमी बोलतं, ते तुम्हाला सांगत राहतं की मी काय करायचं आहे, काय करत होतो. आणि त्यांनी बघा नेहमीची दिनचर्याच लिहिलेली आहे, डे टू डे लाईफमध्ये काय केलं. मग तुम्ही ते रामायण ऐका किंवा आणि इतर कुठल्या स्टोरीज घ्या, काय त्यांनी सगळं लिहिलेलंच आहे. जेव्हा भाषा ज्ञात नव्हती तेव्हा चित्रलिपी होती. चित्रलिपीचाच फायदा असा झाला की आता आपण कळायला लागलं किंवा शिल्प कोरली गेली, हे घडलं. कारण लिहिलेलं लिखावट हे त्यांनी आपल्याकडे काही नाही. नंतर आपण असं म्हणतो की ते वाचत आले का त्यांनी पाठांतर केलं आणि ह्या पिढीकडनं त्या पिढीला गेलं. पण त्याची सुरुवात कुठून झाली तर ह्या कला झालेली आहे. म्हणून आपल्याला ही कला किंवा ह्याच्या पद्धतीचं आर्ट इंप्रेशन का असणं हे खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपण आपला संवाद साधणार नाही. ओके, नेक्स्ट टीचर. ओके, हा मला प्रश्न पडतो की सगळेच विषय आहेत, सगळ्या विषयांना तेवढंच महत्त्व आहे आणि त्याबरोबर फक्त चित्रकला म्हणजे कलाच हा विषय का घेतला असेल आर्ट इंडिपेंडन्सचा, कारण काय असेल. मग मी दुसरा कुठला असता. ओके, इंटरेस्ट डेव्हलप होतो मुलांना. Okay. वेन दे डू समथिंग दे लाईक इट मोर. ओके, कलर्स इन्वॉल्ड होतात, परफॉर्मन्स असतो, हां म्युझिक असतं, सो Okay. ते मुलांना आवडतं. हां आपले इमोशन्स दाखवू शकतात ते. ओके, चित्रकला हा आवडीचा विषय आहे. आवडीचा विषय आहे. हां, लँग्वेजची गरज नाही. आवडी सोपा करण्यासाठी. लँग्वेजची गरज नाही, कॉमन आहे हे लँग्वेज. ओके, कॉमन आहे. कॉमन लँग्वेज ऑफ एक्सप्रेशन. ठीक आहे, आधीचं. लर्निंग बाय डुईंग, म्हणजे जेव्हा ते चित्र काढत असतात किंवा हा. क्राफ्ट करत असतात किंवा क्लेनी खेळत असतात Okay. तर त्यावेळी ते त्यांच्या जास्त लक्षात राहतं. एक्सपिरियन्स करताना कॅमेरीचं. हां, व्यक्त होताना अधिक चांगल्या प्रकारे मुलं व्यक्त होऊ शकतात चित्राद्वारे. ओके, व्यक्त होताना. शब्दात त्यांना लिहिणं काही गोष्टी आवड पडतात त्या चित्रातून ते फक्त सांगून. ओके, हां सर. कला ही सर्वसमावेशक आहे. कलेला कोणत्याही विषयाचं बंधन नाही, त्यामुळे ती सर्व विषयाची जोडली जाऊ शकते. म्हणून मला वाटतं की आर्ट घेत असतं. ओके सर. हां सर. सर आपल्या आपण डे टू डे सब्जेक्ट्समध्ये जेव्हा आपण आर्ट इंटिग्रेट होतो तेव्हा ते मुलांना चांगलं डीप त्याच्या लक्षात राहतं. ओके, त्यामुळे आर्ट असेल म्हणजे तुमची मतं जी आहेत की कलेला खूप महत्त्व आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही किंवा त्यामुळंच घेतला असेल विषय आणि आपण ती मांडणी करू शकतो किंवा सगळ्यांनी झालं की सहज आहे म्हणजे मी सहज करू शकतो. नक्की आहे. आता गंमत लक्षात घ्या, कलेची गुणधर्म म्हणजे प्रिन्सिपल ऑफ आर्ट्स आहेत आणि प्रिन्सिपल ऑफ आर्ट्स आहेत ना ते तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आहेत रोजचे रोज आहे. नेक्स्ट प्रिन्सिपल ऑफ आर्ट्स. नेक्स्ट
ओके, बॅलन्स, फोकस, मोमेंट, कॉन्ट्रास्ट, रिदम, पॅटर्न, युनिटी आणि प्रपोर्शन. रोज मी हे काम करतोय, मला माहीतच नाही आहे म्हणजे बॅलन्स कसं आहे. तर मी रोज चालायला लागलोय, मी पळतोय, बोलतोय, माझ्या शरीराचा बॅलन्स राखला जातो. मी बोलताना पण बॅलन्स ठेवते. रोज लक्षात ठेवायला लागते, समोरच्या बोलताना मला बॅलन्स ठेवायचा आहे, तोल डासून चालणार नाही. तसंच रिदम आहे, रिदम पण माझं काम तेच करते. तुम्ही किती फ्लोमध्ये किती छान बोलताय. समजा तुम्ही आरडाओरडा करता, तुम्हाला कळते की बदला लागले, समोरचा लंगडत चालायला लागला, समोरचा आडला काय तर लागले वाटतं. म्हणजे बघा, आपल्या रोजच्या लाईफमध्ये मी हे वापर केला. आता ना सुद्धा मुवमेंट केली, माणसाच्या नेहमी जीवनात प्रगती होत राहते. इथून तिथं, तिथून तिथं माणूस कंटिन्युअस प्रगती करतोय. हेच आपण बघत आलो की माणसाची प्रगती आज इथंपर्यंत झालेली आहे. माणूस काय काय करतोय, करण्याचा प्रयत्न करतोय. असं त्याआधी युनिटी सांगितली. युनिटी म्हणजे कशासाठी, तर एक संघपणा किंवा ऐक्य. आपल्या सगळ्यांमध्ये ऐक्य असणं गरजेचं आहे, किंवा आपण राहतो तशा पद्धतीने. आपल्या तशा आपण एकटं राहू शकत नाही. तुम्ही 1, 2, 4 मित्र आपोआप होतील, किंवा त्याशिवाय तुमची शिक्षण पद्धतीनं हे डेव्हलप होणार नाही. एक चित्रपणा येणार नाही, कॉन्ट्रास्ट, तफावत. माणूस फरक करू शकतो की ह्याला येतं, ह्याला येत नाही, हे चांगलं आहे, हे वाईट आहे. बघा, हे आपल्याकडं हे गुणधर्म ऑलरेडी आहे, आणि हे सगळेच प्रिन्सिपल ऑफ आर्ट्स आहे. ह्याच्याशिवाय चित्रकला पण होत नाही, तुमचं बघणं होत नाही. साधी गोष्ट आहे की तुम्ही एखाद्या मोबाईलमध्ये फोटो काढलात, स्वतःचा सेल्फी काढलात, तो 4-5 सेल्फी काढतात आणि त्याचा एक तुम्हाला आवडतो. त्यावेळेला हे जे काही प्रिन्सिपल्स आहेत हे लागू झाले असतात. त्यात फोकस झालं असतं, म्हणजे तुम्ही स्वतःला व्यवस्थित बघत असताय, तुमच्याकडे तुमची मैत्रिणी नसते, पण तुम्ही स्वतःला बघता का, तुम्ही चांगलं दिसतोय का, कम्पेअर करताय. फोकस म्हणजे कॉन्ट्रास्ट केला की नाही, तफावत तयार केली, होय मी दिसतोय व्यवस्थित, हे होतच आहे. म्हणजे हे लक्षात घ्या, तुम्ही त्यामध्ये आला, लाईट कसा आला होता अशा पद्धतीने बघितलं तर काही मोमेंट आहे, म्हणजे मस्त मागची सिनरी सुरू आहे आणि तो सीन सुरू आहे, त्यावेळी तुम्हाला ते जास्त कॅचिओ करायची इमेजमध्ये गंमत वाटणार, किंवा चित्र आपापल्या गोष्टी घडवून आणते. तुमचे डोळे तुम्हाला सांगतात, म्हणजे डोळे मेंदू हे तुम्हाला सांगत राहतो की अशा काही चित्रातल्या गोष्टी जर आल्या, व्यवस्थितपणानं आल्या, तर तुमचं चित्र चांगलं आहे का, फोटो चांगला होणार आहे. असंच हे सगळे जे आहेत ते तुम्हाला म्हणजे प्रपोर्शन असं म्हणतं की मग प्रकार तसा, किंवा रोज लाईफमध्ये सुद्धा तुम्ही जे ड्रेस घालताय, हे करताय, त्याच्यामध्ये पॅटर्न, प्रपोर्शन सगळं लागू झालं. प्लेन शर्ट घातला आणि डिझाईनचा शर्ट घातला, फरक लगेच पडतो का. आणि माणसाचं रोजचं जीवन हेच सांगते, तुम्ही चेंज करत राहताय, पॅटर्न करत राहताय, बनवताय, तुमच्या चित्रात नेहमी हे तुम्हाला फायद्याचं होत राहणार आहे. म्हणून कला घेतली असेल असं मला वाटते की कलाच का, तर याचं कारण असंच आहे की ती पहिलीच अंगात आहे, ती मला नव्यानं घ्यायला लागणार नाही आहे, ती माझ्याकडे आहे, त्यालाच फक्त मला बाहेर काढायचं आहे. आणि ते बाहेर काढायचं काम तुम्ही सगळेजण चांगलं करताय, त्याला बरोबर तुम्ही सांगताय कसं करायचं आहे, काय करायचं आहे, ते सगळेजण तुमच्याकडे येतात, तुमच्याकडे व्यवस्थित काय काय घेऊन जातात. आता ही घेत असताना माझ्याकडं निश्चित ओके, व्हिज्युअल आर्ट्स, कला, चित्रभाषा म्हणून काय की भरपूर त्यांनी सांगितलं म्हणजे व्हिज्युअल आर्ट्स काय काय आहे, कसं कसं असू शकतं. आणि या व्हिज्युअल आर्ट्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघणं आहे. तुम्ही सगळेजण बघा, तुमचं सगळ्यांचं हे मत असतं की माझ्याकडं मुलांना व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे शिकवताना. असं कोणी टीचर म्हणत नाही तू तिकडं बघ मी शिकवतो. माणसाची सुरुवातच इथून आहे. व्हिज्युअल आर्ट्स, व्हिज्युअलाइज करू शकत नाही तो, तोपर्यंत त्याला ते समजणार नाही. आता पुष्पा पिक्चर सगळ्यांनी बघितला, कोणी बघितला नाही असं राहिलं नाही. त्यातले स्टेप्स कोणाला पाठ करायला सांगितलं नाही, गाणं पाठ झालं, डान्स पाठ झाला, डायलॉग पाठ झाला, ॲक्शन पाठ, कशामुळे झालं, व्हिज्युअल आर्ट आहे. सगळं तिथं आलं समीकरण, कोण म्हणाल नाही कोणाला पाठ कर काय कर, पण जुळून आलं की नाही आपोआप मी शिकला. आता समजा तो जर मी सायन्सचा धडा शिकवायला गेलो असतो, आत्तावर शिकवला असेल पाठ झाला असतं. पण समजा हेच मी जर अशा पद्धतीने मांडायला गेलो तर बघा पोरांना पाठवून जाईल, त्यांना कविता पडतील, शब्द पाठवतील आणि गोष्टी. आणि दुसरं जसं मग असं मला भरपूर काय काय सांगितलं की सर असं केलं तर ड्रॉइंगचा उपयोग आहे, असं केलं तर उपयोग आहे, असे त्यांच्याकडे जाऊन माझ्याकडे यायला लागतील. ते खूप चांगलं चांगलं करायला लागतील. त्याच्यात हे फाईन आर्ट्स, ॲक्च्युअली मी फाईन आर्ट्स आणि व्हिज्युअल्स फरक का सांगितला तर बघण्यानंतर ना काही गोष्टी अशा फरकानं होती, जिथं चित्रकला आहे, नाट्य, नृत्य आहे, संगीत आहे, शिवणकाम आहे, म्युझिक आहे, भरपूर गोष्टी का आल्या. तर ह्याच्यामुळे तुम्हाला वाव मिळाला की तुम्हाला काय काय करायचं आहे. म्हणजे मी एखादा धडा घेतला आणि त्या धड्यावर मी शिकवायला लागलो आणि मी सांगितलं की मुलांना आज तुम्ही कविता पाठ केलेली, म्हणजे कविता शिकवली, समजा ती नाच रे मोरा ही कविता शिकवली. आता मी सांगितलं की तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. काही मुलं मला त्याच्यावर डान्स करून सांगतील, काही मुलं म्हणते मी सर पेपर क्राफ्टमध्ये काहीतरी मोर बनवेन, कोणतरी म्हणलं की मी ती कमान काढतो सर की ज्याच्याखाली मोर नाचत होता, कोणतरी असं म्हणलं की सर मी ती वीज काढतो जिने मला टाळी दिली होती. आता तुमच्याकडे ऑप्शन्स यायला लागले का, ज्यावेळी मुलांना समजायला लागते तेव्हा तुम्ही त्यांना एक चान्स द्यायला लागतो की ते विचार काय करते. आणि त्यांना जर तुम्ही विचार करायला शिकवला तर तुमचा आर्ट ट्युशन सफल आहे. तुम्ही शिकवलेलं 100% बरं आहे. तुम्ही त्यांना नंतर किती वेळा विचारा
जे नाचणी मोरा ही कविता मी लहान असताना शिकली असेल, आत्ता पण पाठ करून घेतली आहे. आणि जेव्हा हीच कविता जर अशा पद्धतीने मी शिकवायला गेलो तर 100% मुलांना परत सांगायला लागणार नाही, 100% शिकतील, त्याचा वापर करायला लागतील, असं ह्याच्यामध्ये घडतील. म्हणजे तुम्ही आता स्कल्पचर्स म्हणजे शिल्पकला, 3D मॉडेल्स बनवणं, पपेट, ड्रॉइंग, फोटोग्राफी, डायग्राम, फिगर्स, प्रिंट मेकिंग. आता स्कल्पचर्स कुठल्याही प्रकारचं तुम्ही वस्तू बनवू शकता, मातीपासून बनवा, पेपर स्मॅशपासून बनवा, त्यांना आकार द्या. आता तुम्हाला सायन्सचं मी कसं बनवू, सायन्सला तुम्ही बनवू शकता, त्याला फुलं पानांचा आकार द्यायला सांगू शकता, बनवू शकतो. 3D मॉडेल्स करत असताना तुम्ही क्यूबॉइड बनवायला सांगू शकता, किंवा आणखीवर काय घ्यायचं, पपेट, बाहुल्या आल्या, पपेटच्या बाहुल्या फक्त माणसाच्या नाहीत, प्राण्यांच्या पण असू शकतील, आकार बनवायला शिकतील, ओबडधोबड असतील आकार पण बनवायला शिकतील, असं काही घडेल. फोटोग्राफी, आता बघा समजा मी एखादा ऐतिहासिक काहीतरी शिकवलं आहे, तुम्ही सांगितलं की ह्याचा मला फोटो पाहिजे, ह्याचं ड्रॉइंग पाहिजे, मुलगा काढू शकणार ना, फोटो काढू शकते की नाही, म्हणून फोटोग्राफी मिळाली सहज आहे. आता क्लिक केलं मला फोटोग्राफी मिळते आणि सांगू शकतो, त्या मुलाला कळू शकते. डायग्राम फिगर्स आपण खूप आधीपासून वापरतोय, इथे सगळ्या तुमच्या सायन्समध्ये आणि ड्रॉइंगमध्ये सगळं हेच आहे की तुम्ही जॉमेट्री शिकवताय, ड्रॉइंग मॅथ्स शिकवताय, त्यामुळे सगळ्यांना हेच घ्यावं लागतं आणि ती मुलं ते करतात पण चांगल्या पद्धतीनं. असं गेला तर जास्त प्रिंट मेकिंग, शिक्के उठवणं, मग ते हाताचे असतील, वस्तूंचे असतील, आकार मिळवण्याचे असतील, असं आपण वेगवेगळे अंग देऊ शकतो. फक्त मी काय करू, आर्ट इंटिग्रेशनला एखादा विषय घेतला तर मी काय करू, त्याच्याऐवजी कितीतरी गोष्टी करता येतील असं मला सांगायचं की तुम्ही वेगवेगळ्या अंगाने घ्या, किंवा मुलांना सांगा की माझा हा विषय आपल्याला काय करता येईल, त्यांना थोडंसं विचार करू द्या, त्यांच्याकडे तुम्हाला भरपूर गोष्टी येतील. कारण एखाद्याला चित्र काढता येणार नाही, पण एखाद्याला डान्स करतात, एखाद्याला त्याची कविता वाचून दाखवतात ते चांगल्या पद्धतीने. म्हणजेच कलेचा समाविष्ट वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतो. एकच ठेवून प्रत्येक वेळी तेच घेण्याची काही गरज नाही. आणि मुलं खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी सांगतील, सवरतील आणि त्याचा फायदा आपल्याला होईल. आणि तुम्ही म्हणाल तर स्किल्स खूप डेव्हलप होतात मुलांचे, ऐकण्याचे, बोलण्याचे, त्यांचे क्रिटिकल थिंकिंग सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की मुलांना विचार स्वतःचा करता येत नाही. गाईड आणि आपण पुस्तक एवढं राहतं, जेव्हा त्यांना स्वतः विचार करा म्हटला तर ते क्रिटिकल थिंकिंग करायला लागतील, करू शकतील. मग आपण त्यांना चान्स देऊया, ते असं चांगल्या पद्धतीने काहीतरी करतील आणि आपल्याला दाखवतील. टीचर एक मी व्हिडिओ दाखवेन ज्याच्यामध्ये त्यांनी कसं बनवायचा प्रयत्न केला आहे, फक्त प्लीज तो बघा. थँक्यू टीचर. Art just captivates the students. The arts are for everyone, and art just captivates the students, and it opens up a world of learning and experience. Part of our mission as a museum is to ensure that as many students as possible have access to our collection. And so our approach is to work closely with teachers to develop arts integrated lessons across the curriculum. At the Getty Museum, the Education Department is committed to providing high quality resources and professional development to teachers across the country. We have a resource that is online, really focused on ELL strategies, using our still life as the primary source. The idea is to build relevant, sustainable content that other teachers can be inspired by and use in their classroom. We really wanted to teach the teachers about arts integration. What we're hoping is the teachers will take ownership and kind of change their teaching practice and do arts integrated lessons in the classroom. Classroom teachers across the country have different resources available to them, but the digital world has opened up a whole new set of resources to teachers. We have over 200 lessons available on Getty.edu for free for teachers. Now Common Core aligned in terms of standards as well as national and state standards, lessons and resources that have been created either by classroom teachers themselves or alongside museum educators and artists. My name is Antoinette Pippin. I am a 5th grade teacher at the Alexander Science Center School. Looking at this work of art, would you say that it is balanced or imbalanced? In class, I engage my students in a discussion about the health of an ecosystem based on our observation of an art piece. And through that exploration, we can delve deeper into the science standards.
Do you think that's a balanced ecosystem? No, there's not enough biodiversity for it to be a healthy ecosystem. The students are getting a lot more science and scientific thinking through studying art. It frees them to think about things from different perspectives, and it allows them to understand that there's no right or wrong answer necessarily, but there's better justified answers. There's more evidence for particular answers, and that's really the same in art and science. And there's so much available to you online. I was able to download high-resolution images through the Getty website. There is an extensive database of different works of art just at your fingertips. Most teachers have access to a museum, even if it's a small regional art museum. Our goal is to provide lessons where the content can be transferred to a different set of objects in a local collection. So perhaps teachers use our collection in the classroom, but then make a really valuable and rich connection in their community. What our resources hopefully do is inspire teachers to do just that. Now I'd like to focus on the identification of who's this a statue of and why. I teach 6th grade social studies. This unit focuses on Greek and Roman mythology, so this lesson is going to help them when they see these Greek and Roman gods in art form, either at a museum or in an image in front of them, but it's also going to help them understand why the Greeks included these mythological figures in their art and their culture. Well, we think it's a statue of Artemis because Artemis always has a short tunic, and if you look at her shoes closely, there's like a crescent moon. If they're identifying those attributes in actual art objects, it hooks them in ways that I haven't found anything else does. To have the strongest collaboration with teachers, we need to be sensitive to the challenges that impact their profession. And Common Core is one. So we're sharing in the same challenges that they are, and we're trying to collectively figure out how to do it. We're learning alongside them. Congratulations, you guys did such an incredible job at really thoughtfully planning out the lesson steps for a pretty complex project. My name is Lorenza Arango Yarns, and I am a 5th grade elementary school teacher. With the language arts lesson, the students are creating the art piece and then writing an opinion piece about it. The Common Core element is citing evidence. When we think about the Common Core, these standards are not just isolated to reading and writing and to science and math, it's also connected in the arts. Being able to look at a piece of art, and if you're going to have an opinion about that piece of art, what is your evidence for that? I believe in the arts because I think that having that Common Core connection really enhanced all of their learning. When the Common Core came out, I know some teachers were a little bit like, oh my gosh, but I was really excited about it actually, because when I started reading a lot of the standards, I was like, this is what we've been doing in museum education for so long. In Common Core, you're reading text closely and making inferences. So that's what looking at a painting is. We're closely reading the painting, just looking and making inferences directly from what we see. My name is Lindsay Young, and I teach 9th through 12th grade English language development. My students are not only in mild to moderate special education, but they're also long-term English language learners. In this lesson, the goal was that they make literal observations and evidence-based inferences. It's just so important with English language learners to have a visual representation of what I'm asking them to do. Today we're going to read portraits like we would read a story. So things I can point to. The children are wearing white dresses. It looks like silk or satin. So you have a student, they have a really challenging time with reading, and then you're trying to get them to do this critical analysis, which is also challenging. So the thought process is look at art, teach them how to analyze, then they'll know how to analyze, so then you can have them look at a text. And now the challenging thing is no longer the analysis, because they know how to do that. Now the only challenging thing that we're dealing with is reading. Can anybody wear silk or satin? No, just overclass people. When they're like rich. Rich, exactly. You guys are expert inference makers. I think people underestimate the impact engaging with works of art has on people, kids in particular, because they're so open
in terms of everything they take in. They are the future ambassadors for the arts. That's looking great. It's very expressive. I'm Amanda Yates Garcia, and I'm a teaching artist, and I'm working with the 5th grade teachers here at this school in collaboration with the Getty Museum. One of the great things about schools working with museums, kids can go and really be inspired by what they're seeing in art, there is science, literature, history, and culture. So it's just a really great alliance, uniting all of those different things in this project-based, immersive way where kids feel a sense of ownership and authority over what they're doing. Most of us, when we see a work of art, we have a visceral reaction. We love it, or it doesn't move us. But when something moves us, it makes us want to learn more. These objects, they have a life. And these objects live on when they are talked about and written about and inspiring people to create something. And that we're entrusting teachers to do every day. मला जे वाटलं त्या पद्धतीने मला वाटतं की शिक्षकांनी काय करावं काय बघितलं पाहिजे असा एखादा प्रयत्न केला होता घडवण्याचा व्हिडिओ आणि मी एक दाखवला की कसे शिक्षक काय करू शकतात आणि कसा वापर करते पण असं काही करावं किंवा तुम्ही खूप चांगलं करा ॲक्च्युअली माझ्या डोक्यात की आपल्या शाळेतच आपण विद्यार्थ्यांना खूपशा दिवसात त्याच्यासाठी प्रयत्न करत असतात की आम्ही काहीतरी करून चांगलं दाखवावं आणि मुलं करतील तर जेव्हा असं एक व्हिडिओ आला की हे शिक्षकांनी काय बाहेर जाऊन केलं का काय अपेक्षित ठेवलं तर आपण असा काही प्रयत्न करावा असं वाटतं आपण जसं केलं तर करूया असं मला म्हणायचं थँक्यू विजय सर पुढे सांगितलं मला खूप छान सर आपण खूप छान सांगितलं की चित्रकलेची भाषा आपल्या मनाला चित्रकलेची भाषा जास्त समजते मॅम तर तसंच एक नृत्यकला नृत्यातूनही आपल्या विषयामध्ये समावेश होऊ शकतो विविध विषयांमध्ये जसं की आपलं SST असेल मॅथ्स असेल हिंदी असेल मराठी असेल आता मराठी बोललात तर त्यामध्ये पोएममध्ये एखाद्या मुलग्याला पोएम आवडत नसेल म्हणायला तर ते आपण डान्सच्या प्रकारे आपण करून घेतली तर तो अजून उत्साहाने करू शकतो तसंच हिंदीचं येऊ शकतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅथशिवाय डान्स म्हणजे अनेबल आहे तिथे तो डान्स होऊ शकत नाही कारण की काउंट असतं डान्सला वेस्टर्न डान्स स्टाईलमध्ये 8 काउंट असतात अगेन्स्ट क्लासिकलमध्ये 8च्या अगेन्स्ट 16पर्यंत असतात वॉट एव्हर काउंट ज्याच्या डान्स फॉर्म्स ठरलेले असतात पण मॅथशिवाय गणितशिवाय डान्स कम्प्लीट होऊ शकत नाही तर त्यातला आपल्याला मी एक व्हिडिओ दाखवू इच्छितो आता आपण बघितलं क्लासिकल नृत्यामध्ये पण तेच आता नवीन एक इन्क्लूड झालं हिपहॉप नृत्य मॅम प्लीज बघा आता माइंड आपण टोटली चेंज होईल Lines and angles. 3182. Xavier, Racine, you ready to
move on and I'ma get mine. Lines and angles, angles and lines. Let me see that angle, looking mighty fine. Check it out, my peeps. Lines and angles are a breeze, cause you know that right angles are 90 degrees. If it's less than 90, then that angle is acute. Kinda like a right angle, got stepped on by a boot. Here's another angle that I've got to introduce. If an angle's more than 90, then we call that thing obtuse. A straight angle, it's looking super flat. 180 degrees. Come on, let's stretch it out like that. A reflex angle, greater than 180 is the plan. Whip your arms around like this so you can do the Pac-Man. 160 degrees is a full rotation. Around the world and back to your original location. Hey. Alright, let's do these angles. Here it is. Right angle, acute angle, obtuse angle, straight angle, reflex angle, full rotation, dirty rotation. Lines and angles, angles and lines. Get your groove on and I'ma get mine. Lines and angles and lines. Let me see that angle, looking mighty fine. Two lines on the same plane, what you call them? Can you tell they never intersect, yo? That means the parallel lines meet at right angles. It's so particular, like when I do the robot, yo, I'm on perpendicular intersecting lines. What you call it when they cross? When I cross my arms like this, I feel like I'm a boss. He's a boss. Alright, let's hit these lines. Here we go. Parallel lines, perpendicular lines, intersecting lines, Now rewind that one more time. Lines don't know when now. Let's go. Right angle, acute angle, obtuse angle, straight angle, reflex angle, full rotation, parallel lines, perpendicular lines, intersecting lines. Lines and angles and lines. Get your groove on and I'ma get mine. Lines and angles and lines. Let me see that angle, looking mighty fine. Lines and angles and lines. Get your groove on and I'ma get mine. Lines and angles and lines. Let me see that angle, looking mighty fine. Get mighty fine. Hold on, let's take a selfie in a straight line. And let me get it from this angle. Wait a minute, get parallel to me. I'm a boss. I know you love being a boss. तर बघितलं की कशा प्रकारे आपलं माइंड डायव्हर्ट होतं आणि कशा प्रकारे आपण करू शकतो. क्लासिकलमध्ये फ्लोमध्ये जाईल, हिपहॉपमध्ये थोडंसं बॉन्सिंग जाईल. अशा बरेच प्रकारे आपण नृत्याला आपल्या विषयामध्ये समाविष्ट करू शकतो आणि असं मुलांना उत्साहित करून आपण मुलांना ते शिकण्यास सांगू शकतो असं मला यातून सांगायचं आहे. आणि आज आम्ही यातून 64 कलांमधल्या चित्रकला असेल, संगीत असेल, डान्स असेल, या 3 कला आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते काही चुकलं असेल तर समजून घ्यावं. आणि याच्या पुढे श्रद्धा टीचर माईक हँडओव्हर करते. थँक्यू. थँक्यू सर. दिग्विजय सर आणि विजय सरांनी तुमच्यासमोर भरपूर पैलू मांडलेले आहेत या विषयातले. आता मी संगीत या विषयाकडे वळती आहे. संगीत आणि त्यातून आपल्याला शिक्षण कसे सोपे करता येईल हे मी सांगते. कला समाविष्ट शिक्षण आणि संगीत ह्यातून आता संगीत हा विषय कसा सोपा करणार याच्यापूर्वी तुमच्या मनात काही प्रश्न आले असतील. ते प्रश्न मी थोडेसे त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करते की आम्ही काही कलाकार आहोत का, हे लोक करून दाखवतात, पण हे आम्हाला शक्य आहे का, असं तुम्हाला कुणाला ना कुणाला तरी एखादा तरी मनात आला असणार आहे हा प्रश्न. किंवा हे असं शिकवण्यासाठी आम्ही एखादी कला शिकणे आवश्यक आहे का. तर तसे काही नाही आहे. मनुष्य हा जन्मतः कलाकार म्हणूनच जन्मलेला आहे. तुम्हाला तुमच्या लहानपणीची थोडीशी आठवण करून देते. लहानपणी प्रत्येकानं आपल्या घरातल्या भिंती रंगवलेल्या आहेत. आईवडिलांचा थोडासा रागावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूला ज्या व्यक्ती असतात त्यांच्या नकला करणे. आपल्यातले काही आहेत आपल्या स्टाफ रूममध्ये की जे अजून त्यातल्या नकला करून ती कला त्यांनी जपलेली आहे. त्यानंतर आपण बघतो की ज्यावेळी आपण एप्रिल मे महिन्यात परीक्षेचा अभ्यास करायचो आणि बाहेर कोकिळा आवाज करत असायची तर आपल्याला वाटायचं की ती आपल्यासाठी ओरडते आणि आपण आपल्या घरातून ओरडायचो आणि ती बाहेरून ओरडली की आपल्याला वाटायचं नाही मलाच प्रतिसाद देते ती.
असं प्रत्येकजण आपल्या घरात बोलत असणार आहे, पण आपल्याला वाटायचं की नाही ती मलाच प्रतिसाद देते. तर ही सगळी आपल्यामध्ये असलेल्या कलाकाराचीच लक्षणं आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी निश्चिंत होऊन असे प्रयोग करायला सुरुवात करा. याच्यासाठी कलाकार असण्याची गरज नाही किंवा तुम्हाला एखादी कला पूर्णपणे माहिती असणे आहे असंही काही गरज नाही. आता मी माझ्या विषयाकडे वळते. संगीतातून आपल्याला शिक्षण कसं सोपं करता येईल त्याच्या आधी मी तुम्हाला एक गाणं शिकवणार आहे. तर तुम्ही ते गाणं शिका आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की आपण हे विषय कसे जोडणार आहोत. तर शब्द तुम्हाला दिसत आहेत. मी रिपीट करते अर्धी ओळ, तुम्ही माझ्यानंतर, आणि सगळ्यांनी मोकळे आवाज काढा. असं नको की मी माझा आवाज ऐकून शेजारची व्यक्ती काय म्हणेल असं काही विचार करण्याची गरज नाही आहे. जो आपला बोलायचा आहे आवाज नेहमीचा, तोच आवाज आपल्याला काढून गाणं म्हणायचं आहे. मी फक्त सांगते तुम्हाला त्या ओळी तुम्ही रिपीट करायचे. ताना पिही माझा, ताना पिही माझा, रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा. आकाशाच्या घुमटाखाली, आकाशाच्या घुमटाखाली, इंद्रधनुचा झुले झुला, इंद्रधनुचा झुले झुला. आकाशाच्या घुमटाखाली, आकाशाच्या घुमटाखाली, इंद्रधनुचा झुले झुला, इंद्रधनुचा झुले झुला. ताना पिही माझा, ताना पिही माझा, ताना पिही माझा, ताना पिही माझा. रंग तांबडा फुला फुलांचा, रंग तांबडा फुला फुलांचा, खुलून दिसतो बगीचात, खुलून दिसतो बगीचात. रंग तांबडा फुला फुलांचा, रंग तांबडा फुला फुलांचा, खुलून दिसतो बगीचात, खुलून दिसतो बगीचात. नारंगीचा न्यारा तोरा, नारंगीचा न्यारा तोरा, शोभून दिसतो गुच्छात, शोभून दिसतो गुच्छात. नारंगीचा न्यारा तोरा, नारंगीचा न्यारा तोरा, शोभून दिसतो गुच्छात, शोभून दिसतो गुच्छात. पिवळे पिवळे ऊन कोवळे, पिवळे पिवळे ऊन कोवळे, सोने उधळीत आले, सोने उधळीत आले. पिवळे पिवळे ऊन कोवळे, पिवळे पिवळे ऊन कोवळे, सोने उधळीत आले, सोने उधळीत आले. हिरव्या झाडा वेलीवरती, हिरव्या झाडा वेलीवरती, विहंग गाती गाणे, विहंग गाती गाणे. हिरव्या झाडा वेलीवरती, हिरव्या झाडा वेलीवरती, विहंग गाती गाणे, विहंग गाती गाणे. ताना पिही माझा, ताना पिही माझा, ताना पिही माझा, ताना पिही माझा. रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा, रंगांची किती मौज पहा. निळ्या जळामध्ये कसे उमटते, निळ्या जळामध्ये कसे उमटले, निळ्या नभाचे प्रतिबिंब, निळ्या नभाचे प्रतिबिंब. निळ्या नभामध्ये कसे उमटले, निळ्या जळामध्ये कसे उमटले, निळ्या नभाचे प्रतिबिंब, निळ्या नभाचे प्रतिबिंब. मोर पिसारा दिसे पारवा, मोर पिसारा दिसे पारवा, भिजुनी झाला चिंब, भिजुनी झाला चिंब. मोर पिसारा दिसे पारवा, मोर पिसारा दिसे पारवा, भिजुनी
गाणं आजच्या आज तुमच्या लक्षात नाही राहणार, पण ताना पिही निपाचा इतकं तरी तुमच्या लक्षात, तुम्ही आज सगळेजण घरी गुणगुणत जाणार. यातून काय झालं, विगबियर जो आपला आहे, टीचर नेक्स्ट त्यातून आपण आपल्या इंद्रधनुष्यामध्ये काय रंग आहेत आणि त्याचा सिक्वेन्स काय आहे हे मुलांना सोप्या पद्धतीने सांगू शकतो. ताम म्हणजे तांबडा आला, रेड कलर, ना नारंगी ऑरेंज, पी पिवळा येलो, ही हिरवा ग्रीन, नी निळा ब्ल्यू, पा पारवा इंडिगो आणि जा जांभळा व्हायलेट. ता ना पी ही निपाजा. तुम्ही घरी जाताना आता एवढं तरी तुमच्या डोक्यात सगळ्यांच्या नक्कीच राहणार आहे की ताना पी ही निपाजा आपल्या इंद्रधनुष्याचे रंग आज पाठ झाले आहेत, जरी कोणी म्हणजे सिक्वेन्स आपल्या लक्षात नसेल तर. अशा पद्धतीनं आपण हां तसं पण आपण म्हणू शकतो की काहीतरी आपण त्याच्यातून उत्तर म्हणजे एखादं वाक्य करून घेऊ शकतो की त्या वाक्याच्या द्वारे आपल्याला ते लक्षात राहतं. अशा पद्धतीने आपण आपले बाकीचे विषयही त्या मुलांशी त्यातून आपल्याला संगीताच्या माध्यमातून म्हणा किंवा चित्रकलेच्या डान्सच्या माध्यमातून शिकवू शकतो. यासाठी मी तुम्हाला एक सुनील सरांनी मला मागच्या वर्षी ज्यावेळी आपली ऑनलाईन शाळा होती त्यावेळी दुसरीच्या मुलांचे मराठीच्या कविता पाठवल्या होत्या आणि त्या त्यांना मी अशा ट्यूनमध्ये आणि विथ रिदम दिल्या होत्या आणि त्यांनी त्या मुलांना फॉरवर्ड केल्या होत्या. त्याच्यामुळे काय होतं, मुलांना कविता कंठस्थ करण्यासाठी पाठ करण्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागत नाही, गाण्याच्या माध्यमातून ते त्यांच्या आपोआप पाठ होत जातं. तर मी आता एक व्हिडिओ दाखवते तुम्हाला, नंबर आपण मुलांना कसे सांगू शकतो. पाच बोटे एकेका हाताला पायाला
गाण्यातून मुलांना नंबर पाठ होण्याबरोबर त्यांनी दिनक्रम पण सांगितलाय. सायली टीचरना काहीतरी बोलायचं. ऑनलाईन क्लासेसला फर्स्ट आणि सेकंडला आम्ही आमचं शिकवताना हे गाणं वापरलं. अरे वा, म्हणजे आपल्याकडे आर्ट इंटिग्रेशनची सुरुवात खरं झालेलीच आहे. टीचर्स लोक करतातच आहेत. मी आणखीन एक व्हिडिओ दाखवते तुम्हाला शेप्सचा, की ज्याच्यातून मुलांना इंग्लिश गाणं आहे. I am the Shakes train. Choo choo choo. I am the Shakes train. Mr. Circle, you're so round and round and round. You can roll on the ground, you can roll all around. Mr. Circle, you're so round and round and round. You can roll on the ground, you can roll all around. Mr. Square, good morning, how are you? Take care of your four sides and your four corners too. Mr. Square, good morning, how are you? Take care of your four sides and your four corners too. Mr. Triangle, you look like a pyramid. Won't you join me on my train, as Mr. Square did? Mr. Triangle, you look like a pyramid. Won't you join me on my train, as Mr. Square did? Mr. Star, are you looking at the sky? Your friends will come out in the night, so very high. Mr. Star, are you looking at the sky? Your friends will come out in the night, so very high. Mr. Rectangle, oh, will you join us too? My wagons are comfortable and shady, just like you. Mr. Rectangle, oh, will you join us too? My wagons are comfortable and shady, just like you. Mr. Oval, good morning, how do you do? Look, your friends are all aboard, won't you join us too? Mr. Oval, good morning, how do you do? Look, your friends are all aboard, won't you join us too? Bye-bye, kids! या कवितेतून आपल्याला शेप बरोबर त्या प्रत्येक आकाराची विशेषता सांगितली. म्हणजे मुलांना तो आकार नजरेत येण्याबरोबर त्याची विशेषता पण त्या चालीतून पाठ होऊन जाते, की बाबा ह्या चौकोनाला 4 कॉर्नर आहेत, जी त्याची विशेषता आहे ती पाठ होऊन जाते. विजय सर आपल्याला एक व्हिडिओ दाखवणार आहेत. जसं तुम्हाला मी म्हटलं की कवितेची आवड लागण्यासाठी डान्सच्या माध्यमातून ती बसवली होती, ती आपल्याला दाखवू इच्छितो. फर्स्ट स्टँडर्डची मुलं आहेत.
माफ करा, व्हिडिओ प्ले होत नाही आहे. तर आपण सर्वजण ॲक्च्युली कला समावेशित शिक्षण हे आपल्या शाळेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतच आहात. इथून पुढे आणखी थोडासा जादा प्रयत्न करा की जेणेकरून तो मुलांना अभ्यास समजायला आणि लक्षात ठेवण्यास सोपे जाईल. त्यासाठी आमची काही मदत लागली तर सांगा, आम्ही नेहमी तत्पर आहोत. आणि आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ आमच्या तिघांचं हे सेशन ऐकून घेण्यासाठी दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.